नमस्कार. मी आता तुम्हाला पोहा चिकन भुजिंग कसं बनवायचं ते दाखवते. हे पोहा भुजिंग चिकन हे हॉटेलमध्ये नाही कुठे भेटत नाही. हे विरार वसईमध्ये आगाशी एक गाव आहे, तिकडे भेटते, बस दुसरे कुठे भेटत नाही. त्यासाठी साहित्य बघा. 1 किलो चिकन घेतलं आहे. असे मोठे मोठे पीस करून घेतल्यात. पोहा घेतला आहे 1 वाटी. खडे मसाले घेतल्यात. काला मिरं 10-12, 4-5 लवंग, स्टार फूल घेतलं आहे अर्ध, 4-5 हिरवी वेलची, दालचिनीचे तुकडे घेतलेत 3, 4 मिरच्या घेतल्यात हिरव्या, खोबरं भाजलेलं, उभा चिरलेला कांदा 2 मोठे कांदे घेतले, ते उभे चिरून बारीक पातळ, हे बघा असे पातळ, अर्ध लिंबू, थोडंसं आलं, 10-12 पाकळ्या लसूणच्या, हळद, चवीनुसार मीठ, धनिया पावडर 2 चमचे, 1 चमचा जिरा पावडर, तेल, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर. चला आपण सुरुवात करूया. आता आपण चिकनला मॅरिनेट करूया. धनिया पावडर, जिरा पावडर, दीड चमचा हळदी पावडर. हळद थोडीशी जास्तच घ्यायची. चवीनुसार मीठ, थोडंसं तेल, अर्धा लिंबूचा रस, मिक्स करून घेऊया. आता आपलं चिकन मिक्स करून झालंय. आता 10 मिनिटं मुरत राहू द्या. 2 बटाटे घेतलेत, त्याचे बघा असे जाड असे काप करून घ्यायचे आणि हे पण चिकनमध्ये मिक्स करून घ्यायचे. 10 मिनिटं झाल्यात. हे बघा अशा शिगा घ्यायच्या. याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. आता याच्यामध्ये हे पोहून घ्यायचं घालून. हे बघा असं भरून घ्यायचं. असे सर्व करून घेऊया.
या आता आपण गॅसवरती असं भुजून घेऊया. भुजिंग करून झालं आहे आपलं. आता याच्यामध्ये काढून घेऊया. तेल तापत ठेवलंय. आता त्याच्यामध्ये कांदा टाकते. कांदा लाल होते तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया. भाजलेलं खोबरं, मिरची, आलं, लसूण, खडा मसाला, थोडीशी हळद, काश्मीरी मिरची पावडर, असं दरदरीत वाटून घ्यायचं. जास्त बारीक नाही करायचं. कांदा आपला लाल झालाय. आता त्याच्यामध्ये वाटण टाकते. एक वाटी पाणी टाकते. चिकन टाकते भुजिंग केलेलं. पाच मिनिटं स्लो गॅसवरती राहू द्या. 5 मिनिटं आपली झाल्यात. आता ढक्कन काढून बघूया.
आता पोहा टाकूया, थोडा थोडा टाकायचा. आता 2 मिनटं झाकण देऊन ठेवूया. पोहा चिकन आपलं रेडी आहे. आता गॅस बंद करते. पोहा चिकन भुजिंग तयार आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्सवर सांगा.